छान आहे सगळं. असेन मी एक नगण्य पात्र म्हणून माझ्या एंट्रीला एवढा विलंब. या नाट्याचार्याच्या अभिनय संपन्नतेकडे असं कानाडोळा का करावा? माझा अनुभव दांडका, शब्द संपत्ती भरपूर. कानेटकर, कालेटकर, शिवराटकरांचे पल्लेदार वाक्य टाळ्या वाजेपर्यंत खेचून न थांबता मला अव्यातपणे बोलता येतात. फक्त बोलताच येत नाही तर बोलता बोलता समोरच्याला ब्लँक करता येतात. मग माझ्याकडे दुर्लक्ष का? बाई, तुम्ही काही म्हणालात, कितीही म्हणालात तरी तो मी नव्हे. काय झालं सर? घसा सुटला? चहा मिळेल का जरा? मिळेल मिळेल सर, चहा तर मिळेल, तुम्ही घ्या.